फ्रेंड्स, मी कोमल अन्नपूर्णा रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते। आज आपण चमचमीत भरला दोडका म्हणजेच मसाला दोडक्याची भाजी बनवणार आहोत। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। इथे 1 पाव दोडके घेतले तर आता त्याचा आपल्याला शिरा काढून घ्यायच्यात। अशा पद्धतीने शिरा काढून घेते। अशा पद्धतीने शिरा काढून घेतलाय। बाउल मध्ये पाणी घेतलंय, त्याच्यात मीठ टाकते अर्धा चमचा आणि आता दोडका हे पुढचा भाग कट करून टाकून द्यायचा आहे आपल्याला। आणि अशा पद्धतीने आता कट करून घेते। अशा पद्धतीने कट केलाय। सर्व दोडका आता अशा पद्धतीने कट करून घेते। अशा पद्धतीने दोडका कट करून घेतलाय। आता मसाला बनवून घेऊ। मसाला बनवायसाठी 1 कुडी लसणाची, 1 हिरवी मिरची, थोडंसं खोबरं, कोथिंबीर ही मिक्सरला फिरून घेऊ अगोदर। ही आता अशा पद्धतीने बारीक करून घेतले। आता त्याच्यात आपल्याला हे शेंगदाणे टाकायचे। अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत। 1 चमचा घरचा मसाला, पाव चमचा लाल मिर्च पावडर, पाव चमचा धनेपूड, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ टाकून आता जाडसर मसाला तयार झालाय। आता एका ताटात काढून घेऊ। आता दोडके धुवून घ्यायचे। आता हा मसाला दोडक्यात भरून घ्यायचा आहे। अशा पद्धतीने मसाला भरून घेते सर्व दोडक्यात। अशा पद्धतीने दोडक्यात मसाला भरून घेतलाय, पाहू शकतात। इकडे गॅसवर कढई मांडली। कढईत 2 चमचे तेल टाकते। आता तेल गरम झालंय, त्याच्यात पाव चमचा मोहरी छान तडतडली। आता जिरे पाव चमचा, थोडीशी हळद एकदम नॉर्मल ह्याच्यात पण टाकलेली। आता दोडके टाकून घ्यायचे। छान एकदा मिक्स करून घ्यायचं। छान मिक्स करून घेतलं की गॅस एकदम लो ठेवलेला आहे। आता कढईवर 1 ताट ठेवते झाकण आणि त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचंय। आपल्या भाजीला जेवढं लागतं तेवढं। दोडके परतते तोपर्यंत पाणी पण गरम होईल। 3-4 मिनिटांनंतर झाकण काढून बघू। ते पाणी पण छान गरम झाले। दोडके पण मध्ये एकदा हलवून घेतले होते मी। दोडके पण छान परतले। आता आपल्याला थोडा राहिलेला मसाला टाकून घ्यायचा, त्याच्यात एकदा मिक्स करून घ्यायचं। आणि आता हेच गरम पाणी दोडक्यात टाकायचं। लक्षात ठेवा, दोडक्याच्या भाजीत गरम पाणीच टाकायचं, म्हणजे भाजी पटकन शिजते। थंड पाणी टाकलं तर शिजत नाही भाजी लवकर, खूप वेळ लागतो। आता मिक्स करून घेऊ। आता भाजीला मस्त उकळी आली, एकदा मिक्स करून घेऊ छान। ताट ठेवायचं आणि भाजी शिजून द्यायची छान। लो गॅसवरच शिजून द्यायची, मस्त छान टेस्ट येते मग। आता 10 मिनिटं झालेत। आपली भाजी शिजली का बघू। एकदा मी मध्ये हलवून घेतली होती, पाहू शकता किती छान मस्त। आता एक कट कर, थोडंसं दाबून बघायचं, गरम आहे। छान शिजली भाजी, पाहू शकतात। आता गॅस बंद करायचा आहे। प्लेटीत काढून घेते मी। तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगा। आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशाच मस्त रेसिपी सोबत। धन्यवाद।